काय काय त्रास व्हायचा तुम्हाला? सकाळी उठल्यावरती शिंका वगैरे म्हणजे अप्रॉक्सिमेट हाफ एन आवर तरी यायच्या. आणि सर्दी पण कंटिन्यू असली म्हणजे थोडीशी धूळ वगैरे जरी गेली तर वीक मध्ये 2दा वगैरे अशी सर्दी त्रास होता. बरं, म्हणजे ॲलर्जीचा त्रास होता तुम्हाला. बरं, कधी किती वर्षापासून होता? आता जस्ट 5-6 महिने आधीपासून. 5-6 महिने आधीपासून. बरं, मग त्यांनी काय काय त्रास व्हायचा तुमच्या जॉबच्या ठिकाणी किंवा पर्सनल जॉब मध्ये पण धूळ वगैरे थोडीशी जरी नाकात गेली की कंटिन्युअसली सर्दी म्हणजे खूप स्ट्रॉंग सर्दी. की नाकातून पाणी वगैरे शिंका कंटिन्युअसली. बरं, सकाळी उठल्यावर चालू व्हायच्या? सकाळी पण होता, सकाळी उठल्यावरती पण. बाकी आता औषधी घेतल्यावर किती फरक पडलाय? आता तर अप्रॉक्सिमेट नाहीच आहे त्रास. कधीतरी 2-3 शिंका वगैरे असं होतं. अप्रॉक्सिमेट आता नाहीच आहे म्हटलं तरी चालेल. आता धुळीत गेल्यावर काही त्रास होतो? नाही, काही त्रास नाही. म्हणजे पहिल्यापेक्षा जवळपास पर्सेंटेज मध्ये किती % फरक पडलाय? म्हणजे अप्रॉक्सिमेट 98% म्हटलं तरी चालेल. ओके, म्हणजे जवळपास गेलंच आहे. ओके.